नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पूर्वा फॅशनमध्ये. युनिक कलेक्शन्स अँड बुटीक. आज मी तुमच्यासाठी नवीन प्रकारचे अँटिक ज्वेलरी कलेक्शन्स घेऊन आले आहे. हा 3चा आणि 2चा कोंबो आहे. एक मंगळसूत्र, एक मिडल हार, आणखी चकोर हार आहे. हे अँटिक ज्वेलरी कलेक्शन्स खूप सुंदर आहे. यामध्ये चकोर हार आहे, तो पण खूप सुंदर आहे आणि मिडल हार पण खूप सुंदर आहेत आणि यामधले घंटण सुद्धा खूप छान आहेत. प्रत्येक डिझाईन खूप सुंदर रेखीव आहे. या ज्वेलरीचे फिनिशिंग खूप छान आहे. हे अँटिक ज्वेलरी कलेक्शन्स प्रीमियम क्वालिटी मॅट फिनिशिंग आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा, म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कळेल. आणि वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल.